भावांनो, सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय शिवराय भावांनो. माझं नाव कृष्णा पुजारी. स्वागत करतो मी तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे कृष्णा ग्राफिक्स. आपके सामने एक बड़ा सा रेड बटन है. हाँ, है. दबा दिया. आगे बोलो. अभी मजा आएगा ना भिड़ो. तर भावांनो, PLPच्या लिंकच्या जागेवर व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला PLPची लिंक मिळून जाईल. ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं सोके.